हॅलो फ्रेंड्स, ब्युटी टिप्समध्ये आपले मनापासून स्वागत आहे. पुरुषांच्या चेहऱ्यावरील काळे डाग आणि चेहरा गोरा करण्यासाठी मुले वेगवेगळे फेसवॉश, साबण, क्रीम वापरतात. पण ते सगळ्यांना सूट होत नाही आणि सगळ्यांना घेणं शक्य नसते. मुलांची त्वचा 25% मोठी असते, जास्त ड्राय, जास्त ऑइली असते आणि त्यामुळे चेहऱ्यावरील समस्या वाढतात. त्यासाठी आपण घरगुती उपाय पाहणार आहोत. त्या पहिले तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असताल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. रात्री झोपण्याच्या पहिलेचा असरदार उपाय. ही पेस्ट तयार करण्यासाठी एका वाटीमध्ये अर्धी वाटी ॲलोवेरा जेल घेऊन त्यामध्ये 5 ते 6 चम्मच गुलाबजल टाकून 3 ते 4 चम्मच नारियल तेल, 1 चम्मच निंबूचा रस घेऊन या सगळ्यांना मिक्सरमधून काढून घ्या. ही पेस्ट एका औषधासारखी तयार होईल. हे मिश्रण एका स्प्रे बॉटलमध्ये काढून घ्या आणि दररोज रात्री झोपण्याच्या पहिले ह्या मिश्रणाने 5 ते 7 मिनिटे मसाज करा आणि रात्रभर चेहरा तसाच ठेवून आणि सकाळी उठल्यावर चेहरा नॉर्मल पाण्याने धुवून घ्यावा. हे मिश्रण तयार केल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवा. जर एका आठवड्यामध्ये तुम्हाला तुमचा चेहरा सुंदर बनवायचा असेल तर तुम्ही स्क्रब करू शकता किंवा घरच्या घरी स्क्रब क्रीम कशी तयार करायची बघूया. क्रीम तयार करण्यासाठी 1 चमचा तांदळाचे पीठ घ्या. त्यामध्ये 1 चम्मच कॉफी पावडर, 1 चम्मच नारियल तेल, 1 चम्मच मध, अर्धा चम्मच निंबूचा रस टाकून याचे मिश्रण करा. स्क्रब क्रीम तयार आहे. या स्क्रब क्रीमने 10 ते 15 मिनिटे आठवड्यातून 1 ते 2 वेळा मसाज करावी आणि 15 मिनिटानंतर नॉर्मल पाण्याने धुवून घ्यावे. हे 2 उपाय जर तुम्ही केले तर तुम्हाला कधीच कोणत्या क्रीमची गरज पडणार नाही.